नमस्कार, आपण पाहताय कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण साद लाईव्ह. बातमीपत्रात आपलं स्वागत. सुरुवात करूया हेडलाईन्सनं. राजन तेलींचा लावरे तो व्हिडिओ. विक्षिप्तपणाचा कळस सुदैवानं बचावले जीव. आणि सावंतवाडीवर ठाकरे पक्षाचा दावा. आता पाहूया सविस्तर बातम्या. गुरुपौर्णिमेच्या निमित्तानं शनिवारी शालेय शिक्षण मंत्री दीपक केसरकर यांच्या निवासस्थानी माडखोल येथील प्रतिशिर्डीच्या मंदिरातील साई पालखीचं आगमन झालं होतं. पादुका पूजनानंतर रविवारी सकाळी श्रींची पालखी माडखोलच्या दिशेने रवाना झाली. शालेय शिक्षण मंत्री दीपक केसरकर स्वतः पालखीचे भोई बनले होते. पायी चालत ते पालखीसह रवाना झाले. मंत्री केसरकर यांच्या निवासस्थानी दरवर्षीप्रमाणे माडखोल येथील साईंची पालखी दाखल झाली होती. गुरुपौर्णिमेला केसरकरांनी साईंच्या पादुकांची विधिवत पूजा केली. शनिवारी सायंकाळी पाद्यपूजा करण्यात आली. रविवारी सकाळी श्रींची पालखी माडखोलच्या दिशेने रवाना झाली. शालेय शिक्षण मंत्री दीपक केसरकर हे यामध्ये पायी चालत सहभागी झाले. यावेळी सुधीर धुमे, अशोक दळवी, नंदू शिरोडकर, प्रतीक बांदेकर, जोसेफ आलमेडा आदींसह साई भक्त मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. कोलगाव कुंभारवाडी इथं जेवणात अळंबी खाल्ल्यानं विषबाधा झाली आहे. एकाच कुटुंबातील 9 जण यामुळे अत्यवस्थ झाले. जेवणात अळंबी खाल्ल्यानं त्यांना उलटी जुलाबाचा त्रास सुरू झाला. स्थानिकांनी त्यांना तातडीनं सावंतवाडी उपजिल्हा रुग्णालयात दाखल केलं. कोलगाव येथील दिव्या कुंभार, दीपक कुंभार, गुणवंती कुंभार, दुर्वा कुंभार, निखिल कुंभार, नामदेव कुंभार, राजन कुंभार तसेच सोनाली चंद्रकांत कुंभार, चंद्रलेखा चंद्रकांत कुंभार यांना यातून विषबाधा झाली. यातील तिघांची प्रकृती चिंताजनक बनल्यानं त्यांना अधिक उपचारासाठी गोवा बांबू इथं हलवण्यात आले. उर्वरित 6 जणांवर सावंतवाडीत उपचार सुरू आहे. कोलगाव येथील कुंभार घराण्यातले एकूण 9 पेशंट घेऊन आले होते संध्याकाळी 5 वाजता अपघात विभागात. त्यांनी सांगितले की अळंबी खाल्ल्याने त्याने विषबाधा झाला, अन्नातून विषबाधा झाला. म्हणजे त्यांना नेमकं उलट्या होत होते, पोटात दुखत होता आणि लूज मोशन अतिसार होत होते. तर त्यांना 5 पेशंटना ऍडमिट केले, उपचार सुरू केलं, प्रथम उपचार सुरू केला आणि 3 पेशंटची थोडी अवस्था अत्यवस्थ असल्याने त्यांना 108च्या ॲम्ब्युलन्सने GMC गोवा येथे पाठवण्यात आलेलं आहे. त्यांची प्रकृती आता स्थिर आहे आणि इथे सध्या 6 पेशंटना औषध उपचार चालू आहे. इंजेक्शन, सलाईन वगैरे सर्व उपचार चालू आहेत आणि त्यांची प्रकृती आता स्थिर आहे. हो, तसेच वाटते, त्यांच्या सांगण्यावरनं तसं वाटत आहे. अळंबी मशरूम पॉइझनिंग सध्या तर स्थिर आहेत. आम्ही मॉनिटरिंग करत आहे त्यांचे, प्रत्येक 2-2 तासाला, अर्धा तासांनी बघत आहे. तसं काही वाटलं तर आम्ही पुढील उपचारासाठी
रेफर करू, संदर्भित करू. आता सध्या एकूण 9 पेशंट आलेल्यापैकी निखिल दीपक कुंभार इथे आहे, सोनाली चंद्रकांत कुंभार 38 इयर्स इथे आहे आणि नामदेव कुंभार आपल्याकडे इथे उपचार घेत आहेत आणि दिव्या कुंभार, गुणवंती नामदेव कुंभार, चंद्रलेखा कुंभार यांच्यावर इथे उपचार सुरू आहे. आता संदर्भित केलेले रुग्ण म्हणजे दुर्वा कुंभार, राजन कुंभार आणि दीपक कुंभार असे 3 पेशंटना आपण संदर्भित केलेलं आहे. ह्या 121 किलोमीटर किनारपट्टीवर पारंपरिक मच्छीमार एक साधारण 25,000 कुटुंब ह्या समुद्र किनाऱ्यावर पारंपरिक पद्धतीने आपली मासेमारी व्यवसाय करत आहेत. परंतु अनेक वर्ष ह्या ठिकाणच्या ज्या पद्धतीने ह्या पारंपरिक मच्छीमारांच्या मागे एखाद्या पॉलिसीची जी आधाराची गरज होती ती कुठलीही पॉलिसी बनू शकली नाही. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे गेल्या 10 वर्षामध्ये ज्या पद्धतीने पर्सिनी डेली फिशिंग आणि ह्या सगळ्या गोष्टीमुळे पारंपरिक मच्छीमारांच्या व्यवसायावरच गदा आली अशी स्थिती निर्माण झालेली आहे. आणि ह्या सगळ्यामध्ये भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून सन्माननीय खासदार नारायण राणेसाहेब, ह्या कुडाळ मालवणचे विधानसभेचे प्रमुख सन्माननीय माजी खासदार निलेशजी राणे, पालकमंत्री रवींद्रजी चव्हाण साहेब यांच्या माध्यमातून भारतीय जनता पार्टी सिंधुदुर्ग म्हणून आम्ही सातत्याने की ह्या पारंपरिक मच्छीमारांच्या साठी एखादी पॉलिसी असावी, एखादं त्यांच्या अडीअडचणी सोडवण्यासाठी मच्छीमार धोरण असावं, अशा पद्धतीच्या धोरण असावं याच्यासाठी आम्ही प्रयत्नशील होतो. आणि आपल्याला सांगायला आनंद होईल की आमच्या ह्या सर्व नेते मंडळींच्या माध्यमातून पारंपरिक मच्छीमारांच्या ज्या अडीअडचणी आहेत ते सोडवण्यासाठी खऱ्या अर्थाने पहिल्यांदा स्वातंत्र्यानंतर अशी एक कमिटी गठीत झाली आणि त्याच्या माध्यमातून मच्छीमार धोरण ठरण्यासाठी एक कमिटी गठीत झालेली आहे. बहुतांशी जेव्हा विरोधक, जेव्हा सन्माननीय खासदार माजी खासदार विनायक राऊत असतील, या भागाचे या किनारपट्टीला काम करणारे विरोधी आमदार वैभव नाईक असतील, प्रत्येक वेळी ज्या ज्या गोष्टी आता गेल्या ह्या 2 वर्षामध्ये ज्या पॉझिटिव्ह गोष्टी मच्छीमारांसाठी घडत आहेत त्याची जाहिरात शोबाजी आपणच केलं अशा पद्धतीने करत आहेत. परंतु हे वास्तविक हे सगळं चुकीचं आहे. ज्या पद्धतीने ज्या सुखसुविधा आहेत तसंच हा मच्छीमार व्यवसाय याच्यातून एक्सपोर्ट होतं, त्या एक्सपोर्टमध्ये देखील तसंच त्याच्यातून काही भाग काढला जातो, तो तसाच पद्धतीने ह्या मच्छीमार कुटुंबांना देखील त्याच पद्धतीचा लाभ मिळावा याच्यासाठी आपले प्रयत्न राहणार आहेत. तसेच आताची किनारपट्टी आणि खाडी याच्यामध्ये जो गाळामुळे अनेक वेळी मच्छीमारांचं व्यावसायिक नुकसान होतं, म्हणजे त्या अडथळ्याच्या नसतातून बाहेर जाणं किंवा ह्या सगळ्या गोष्टीमध्ये, ह्याच्यासाठी देखील उपाययोजना व्हावी अशासाठी आपला प्रयत्न राहणार आहे. मच्छी विक्रेता आपल्या ज्या महिला आहेत त्या बंदी कालावधीमध्ये महिला असतील किंवा व्यावसायिक असेल, हा बंदी कालावधीमध्ये शासनाने त्यांना अनुदान द्यावं अशा पद्धतीचा देखील आपला प्रयत्न राहणार आहे. बेघर मच्छीमार कुटुंबासाठी देखील शासकीय नियमावलीत बदल करून त्या लोकांसाठी एक स्मार्ट विलेज सारखी संकल्पना राबवावी. मच्छीमारांना जोडधंदा म्हणून निवास आणि न्याहारी योजनेसाठी एक विशेष अनुदान जाहीर करावं. तसंच जिल्ह्यामध्ये जो पारंपरिक मच्छीमार आहे त्यांची जी कुटुंबातली मुलं आहेत, पूर्वी ह्या जिल्ह्यामध्ये 2 प्राथमिक शाळा होत्या, एक देवगड तालुक्यात, एक मालवण तालुक्यात मत्स्य व्यवसाय शाळा. आज ह्या दोन्ही शाळा अस्तित्वात नाही आहेत. मग त्या पद्धतीने त्या शाळा परत पुनर्जीवित करून त्या ठिकाणी जिल्ह्यामध्ये किमान कौशल्यासाठी त्यांना हातभार द्यावा हा महत्त्वाचा विषय करणार आहोत. तसेच जो पारंपरिक मच्छीमार व्यावसायिक आहे त्याचं जे एखादं म्हणजे ह्यासाठी क्लस्टर किंवा ह्या किनारपट्टीला आवश्यक असलेले शीतगृह किंवा आवश्यक असलेल्या ज्या सुखसुविधा त्याच्यासाठी एक क्लस्टर उभं केलं जावं आणि ज्याच्या माध्यमातून ह्या सुखसुविधा उपलब्ध व्हाव्या याच्यासाठी प्रयत्न राहणार आहेत. त्याच्यानंतर मच्छीमारांच्या किनारपट्टीला सागरी आणि जो बंदराकम रस्त्याची गरज आहे की अनेक वर्ष ही किनारपट्टी
जेव्हा पावसाळी नैसर्गिक आपत्तीतून झुजत आहे आणि अशावेळी याच्यावर बंधारकम रस्ता झाला तर मच्छीमारांना मच्छीमार व्यवसायाबरोबर पर्यटन व्यवसायाला देखील चालना मिळेल याच्यासाठी प्रयत्न राहणार आहे. ह्या धोरणामध्ये म्हणजे गेल्या 10 वर्षामध्ये ज्या गोष्टीसाठी आपण प्रयत्न करत होतो की असं एखादं शासनाचं धोरण असावं ज्याच्यामध्ये पारंपरिक मच्छीमारांना पर्सनेट पारंपरिक हे वाद आहेत तिथे आम्ही पारंपरिक मच्छीमारांसोबतच आहोत, परंतु मच्छीमारांचा ह्या वाद सोडून देखील जैविक म्हणजे ज्या दैनंदिन जीवनामध्ये अनेक अडचणींना सामोरं जावं लागतं त्या गोष्टीमध्ये देखील त्यांना सोबत व्हावी याच्यासाठी ह्या कमिटीमध्ये जी आज होणारी उद्या मीटिंग आहे सह्याद्री अतिथीगृहामध्ये त्याच्यामध्ये हे आपण विषय मांडणार. आम्हाला आशा आहे की आपलं जे सरकार आहे महायुतीचं सरकार आहे निश्चितच ह्या मच्छीमारांच्या म्हणजे अगदी हा सिंधुदुर्गाचा विषय जरी नसला तरी महाराष्ट्रातल्या पूर्णपणे जो पारंपरिक मच्छीमार टिकून आहे त्या ह्या सगळ्या विषयामध्ये आपलं सरकार 100% सोबत राहून काहीतरी एक चांगला धोरणात्मक निर्णय लवकरात लवकर ह्या पारंपरिक मच्छीमारांसाठी जाहीर होईल असा आम्हाला ह्या माध्यमातून विश्वास आहे. भाजप नेते उभाटा शिवसेनेच्या वाटेवर असणाऱ्या चर्चांबद्दल तालुका प्रमुख रुपेश राऊळ यांना विचारलं. यावेळी उभाटा शिवसेनेचे तालुका प्रमुख रुपेश राऊळ काय म्हणाले पाहूया. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने स्थानिक पातळीवरून 4-5 नावं दिलेली आहेत. जिल्हा प्रमुखांच्या मार्फत ही नावं पक्षप्रमुखांकडे गेली. आजच्या सुद्धा कार्यकर्त्यांमध्ये सूर असा होता की स्थानिक उमेदवार आणि इंचावरचा उमेदवार हा पक्षाकडून देण्यात जेणेकरून उद्या सकाळी जे दीपक केसरकरांच्या बाबतीत घडलं ते पुन्हा पक्षाच्या बाबतीत कार्यकर्त्यांच्या बाबतीत घडू नये, जेणेकरून पक्षातील जे तळमळीने काम करतात त्या कार्यकर्त्यांना म्हणून आजही फिरावं लागतं किंवा त्यानंतर मोठ्या संकटाला सामोरं जावं लागतं. पक्षासोबत कार्यकर्त्यांना सुद्धा सामोरं जावं लागतं संकटाला. त्याच्यामुळे आत्ताच्या घडीला नुसता होतं प्रामाणिक व्यक्तीला द्यावं जेणेकरून गद्दार असतील खोके बाजूला असतील अशा व्यक्तीला उमेदवारी देऊ नये. काय आहे बघा, या विधानसभेमध्ये आमच्या दृष्टिकोनातून कोणा एक शिवसैनिक म्हणून आम्ही सगळे स्वतंत्र पदाधिकारी संघटनेचे आहोत, परंतु प्रथम आम्ही शिवसैनिक आहोत. यामध्ये सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आम्हाला गद्दारांना पराभव करायचा. आमचं ध्येय एक आहे की दीपक केसरकरांचा पराभव करायचा आणि त्याच्यामुळे आम्ही आमच्याकडे विजयासाठी वाटचाल करतो. घारेनं वाटत असेल त्या विजयी होऊ शकतात तर घारेने त्या पद्धतीची त्यांची बांधणी असली पाहिजे जेणेकरून त्यांच्या पक्षाकडे कुठेतरी विजयाची संधी जास्त असते. आमच्या घडीला आमच्या पक्षप्रमुखांकडे आम्ही हेच म्हणतो की आताच्या घडीला शिवसेना पक्षाकडे जी बांधणी आहे ज्या पद्धतीने मी मगाशी सांगितलं ग्रामपंचायतपासून झेडपीपर्यंत असेल नगरपालिकेच्या विषय असतील या सर्व तिन्ही तालुक्यामध्ये उत्तम बांधणी असल्यामुळे विजयाची संधी जास्त शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या उमेदवाराला आहे आणि त्याच्यामुळे आमची मागणी ही असते. महाविकास आघाडी सुद्धा कशावर उभी आहे. महाविकास आघाडीचा पाया सुद्धा तोच आहे ना, निवडून येणाऱ्या उमेदवाराला संधी आणि तो महाविकास आघाडीचा उमेदवार. आजच्या घडीला आमच्या सर्व पदाधिकाऱ्यांना विधानसभेतला हेच सांगायचं आहे की पक्षप्रमुख असतील वरिष्ठ नेत्यांना की इथला मतदारसंघातला उमेदवार हा शिवसेनेचा निवडून येऊ शकतो हे आम्हाला सांगायचं आणि तो आजच्या घडीला त्याच्यासाठी मीटिंग होती. बघा आमचा आताच्या घडीला आमचं मगासपासून सांगितलं ते आजची बैठक ही कशासाठी झाली त्याचं ध्येय काय उद्दिष्ट काय या गोष्टीने आम्ही आजच्या घडीला बैठक ही फक्त शिवसेना साहेब पक्षप्रमुखांचा वाढदिवस आहे त्याचे उपक्रम घेण्यासाठी होती आणि एकंदरीत त्याच्या अनुषंगाने विधानसभेची चर्चा सुद्धा म्हणजे अनेक गोष्टीला चर्चा होते. कार्यकर्ते संभ्रमावस्थित राहतात खालचे तळागाळातले आणि त्यांना कुठेतरी योग्य माध्यमातून एकजुटीने जर आपण ठेवलं तर येणाऱ्या काळात आम्हाला लढाई सोपी जाईल आणि म्हणून आजची ही बैठक. त्याच्यामुळे पक्षाचा आमचं एकच ध्येय आहे की पक्षाचा उमेदवार हा शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचा मशाल चिन्हावर असावं हे आमची सगळ्यांची मागणी. आजपर्यंत प्रॉपर्ट्या विकून अनेक पक्षांची पक्ष वाढवला ते अनेक वेळा सांगत आले होते. यापूर्वी सुद्धा सांगितलं की शिवसेना मी प्रॉपर्ट्या विकून माझा वाढवला. किती वाढवला हे सगळ्यांना आता ज्ञात आहे आणि आता कळत. आता हे पर्यटन सिंधुदुर्ग जिल्ह्यातलं पर्यटन मला प्रॉपर्ट्या विकून करणार ही त्यांच्यावर वेळ येणं म्हणजे आपला सिंधुदुर्ग याच्या माध्यमातून म्हणजे हे गेली 15 वर्ष आमदार आहे
7.5 वर्ष मंत्री आहे, त्याच्यात पालकमंत्री या जिल्ह्याचे राहिले आणि तिथून म्हणजे तुम्ही स्वतः मान्य करता की पर्यटनातून आपण विकास करू शकलो नाही, हे त्यांचं मोठं अपयश आहे ना केसर करायचं. म्हणजे मंत्री राहिलेला माणूस आज स्वतःच्या प्रॉपर्टी विकून जर आज सिंधुदुर्गाचा विकास करायला निघालाय तर याच्यासारखं मोठं दुर्दैव त्यांचंच असेल केसरकरांचं. म्हणजे आज जर त्यांनी खरंच माझं असं म्हणणं आहे, केसरकरांना विनंती आहे माझी की केसरकरांनी ज्या घोषणा केल्या त्याच्यासाठी प्रॉपर्ट्या विकाव्या. त्या घोषणा पूर्ण करण्यासाठी म्हणजे टाटा उद्योग असेल, चष्माचा कारखाना असेल, सेटअप बॉक्स असेल, ते जनतेला द्यावे. त्याच्यासाठी प्रॉपर्ट्या पहिला विका, म्हणजे पहिल्या घोषणा पूर्ण करण्यासाठी प्रॉपर्ट्या विका. काजू बागायतदार शेतकरी आहेत त्यांना तुम्ही सांगितलेलं म्हणजे हमी भाव देतो 130-140 रुपये, तो हमी भाव अजून मिळत नाही. अनेक शेतकरी घेट्या घालतायत, त्यांना हमी भाव मिळवण्यासाठी स्वतःची प्रॉपर्टी विका आणि त्यांना हमी भाव. त्या गोष्टी न करता भुलभुलैया करायचं. म्हणजे आता केसरकरांचा मी स्पष्ट सांगतो, केसरकरांचा पाठपोर भुलभुलैया चालू झालेला आहे. निवडणूक आली, गेले 4 वर्ष म्हणजे पक्ष सरकारचा पूर्ण अभ्यास जर केला, आता जनता ओळखू नाही केसरकरांना. कारण गेली केसरकर हे 3 टर्म्स हेच करत आहे. 4 वर्ष हे केसरकर निवडून आले की दिसत नाही, 5व्या वर्षी उगवतात 6 महिने अगोदर निवडणूक आली की, आणि मग यांच्या घोषणा आणि मोठमोठे आता हे भूमिपूजन करणार ते भूमिपूजन करणार चालू होतं. म्हणजे हा भुलभुलैया त्यांचा तो चालू होतो आणि आता त्यांचा भुलभुलैया पाठपोर चालू झालेला आहे. नाही, चांगली गोष्ट आहे ना आमच्यासाठी. असेल तर चांगली गोष्ट आहे, स्वागत करू आम्ही. बघा, एखादा पक्ष वाढत असेल, पक्षाचा कार्यकर्ता आमच्या पक्षात येत असेल, बघा आमची भूमिका शिवसेनेमधून सर आणि सोपी आहे. आम्हाला आमचा पक्ष वाढवायचा आहे, आम्हाला आमच्या पक्षाचा उमेदवार आमदार करायचा आहे. त्याच्यामुळे आमचं सर आम्ही सगळेजण स्वप्न एकच बघतो, तिथं भगवा पडकला पाहिजे. त्याच्यामुळे सर आणि सोबत जे येणार आहे त्यांचं स्वागत करू. स्वागत करू म्हटलं ना, विषय पक्ष बोलतो. माजी आमदार राजन तेली यांच्याकडून शिक्षण मंत्री दीपक केसरकर यांच्या विरोधातील व्हिडिओ पत्रकार परिषदेत लावण्यात आला. यावेळी मंत्री केसरकरांवर त्यांनी जोरदार हल्लाबोल केलाय. शिक्षण खात्याच्या मोठ्या घोटाळ्याची बातमी समोर येते. शिक्षण विभागामध्ये नियम आणि कायदे पायदळ तुडवून कंत्राट तब्बल 80 कोटींच्या कंत्राटाची शिरापत वाटण्यात आली आहे. शालेय शिक्षण मंत्री दीपक केसरकर यांच्या अडचणीमध्ये वाढ होण्याची शक्यता आहे. विशेष म्हणजे शालेय शिक्षण खात्याच्या उच्च पदस्थ सरकारी अधिकाऱ्यांचा विरोध डावलून हे कंत्राट दिल्याची धक्कादायक माहिती समोर आली आहे. या संदर्भातील कागदपत्र सामने विचारली आहे आणि करारनामा झालेला नसताना वर्क ऑर्डर देण्यापूर्वी ठेकेदारांना तब्बल 20 कोटी रुपयांच्या साहित्याचा पुरवठा केल्याची सुद्धा धक्कादायक माहिती या कागदपत्रांमधून आता उघड झालेली आहे. आता मी तुम्हाला व्हिडिओ दाखवले, मी काय असं नाही, मी आरोप करताना मी तुम्हाला सरळ पुरावे दाखवले. मी म्हटलं नाही, एनडीटीकेने म्हटलंय, साम टीव्हीने म्हटलंय, हे तुम्हाला मी दाखवलंय. आता पुढचा जो काय विषय ते वरती घेतील निर्णय. आणि दीपक केसरकर माझे नेते नाहीत, त्यांनी युतीचं सांगायला. माझे नेते भारतीय जनता पक्षाचा मी पदाधिकारी आहे. माझे नेते आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब आहेत, माझे नेते आदरणीय राणे साहेब आहेत, माझे नेते सन्माननीय बावनकुळे साहेब आहेत, माझे नेते सन्माननीय आमचे रवींद्र चव्हाण साहेब आहेत. माझे नेते काय दीपक केसरकर नाही. आणि तुम्ही जे रोज कोवडी मिळवताय ना, योग्यता माझी हे कोणाला द्यायची, तुम्ही काय हे घेतलंय का वारसदार तुम्ही नेमाला? काय डाव्याला वारसदार नेमणार इकडचा? तुम्ही ज्या पद्धतीने आज चालताय ना, हे लोकांना या ठिकाणी समजलंय. दुसरी गोष्ट, तुम्ही त्या साळेगावकरांना टीका केला. अहो, तुमचा जन्मच राजकीय. जर नगराध्यक्ष तुम्हाला केला नसता, बबन साळेगावकर, आमचा उमेश कोरगावकर, आमची बाईटकर मॅडम, या तिघांनी जर तुम्हाला जर तिथे पुनर्जीवन केलं तर तुमचा राजकीय उदय झाला नसता. कोणाला तुम्ही गोष्टी सांगताय? राष्ट्रवादीतनं उभं राहिलाय, त्या राणे साहेबांनी तुम्हाला मदत केली नसती तर तुम्ही निवडून आला असता का? विचारा पत्रकारांना, विचारा त्यावेळेच्या पोलिसांना, तुम्ही कसली उंची गाठताय. तुमच्यापूर्वी मी जिल्हा परिषद अध्यक्ष झालो, तुमच्यापूर्वी मी आमदार झालो, तुमच्यापूर्वी मी पाटबंधारे महामंडळाचा उपाध्यक्ष झालो. कसली उंची सांगताय तुम्ही आम्हाला? जिल्हा बँकेचा अध्यक्ष झालो. तुम्ही कोणाला उंची सांगताय? त्यावेळी स्वतःची उंची स्वतः सांगायची नसते. मी कधीच नाही सांगितली. मी मंत्री आहे. अरे तुम्हाला घाबरत नाही, तुमचा सचिव तुम्हाला ऐकत नाही, तुमचा पीए ऐकत नाही, पीए तुमच्या सोडून जात आहे. याचा विचार कधीतरी करा ना की तुमच्या मंत्रिपदाचा फायदा या जिल्ह्याला, या विधानसभेला झाला असं तुम्ही सांगा. उद्या काय, आता ते सीओ आमचे साळुंके बघते, ते प्रशासकीय आहेत, करतात ना काम, काय असू दे, विकास कामाची होतात न होतात तो प्रश्न आलायच आहे.
तुम्ही नसलात तर काम होणार नाही असा विषय नाही. असं एक काहीतरी खास सांगा की माझ्या कारकिर्दीत 15 वर्षाचा 100 रोजगार तयार झाले. तुम्ही जे रोजगार ते राजन कुकडे वगैरे हे रोजगार सांगू नका. हे रोजगार तुम्ही दिले, त्या दळवीला दिला, ते कोण आणि कोणतरी तो इन्सुलीवाला त्याला दिला, ते रोजगार नको सांगू. एक 10 लोकांना रोजगार मी या ठिकाणी दिला. असं काहीतरी नाव सांगा ना, कधीतरी तुमचं नाव घ्यायला पाहिजे ना लोकांनी की बा हे रोजगार आम्ही दिले म्हणून. काल सुटकर हायस्कूलला एखादा काहीतरी भरती घोटाळा करायचा आणि मग प्रेसला बोलायचं आपल्याला काय मिळतं म्हणून, त्याकडे मी त्याकडे लक्ष देत नाही. माझा प्रश्न एवढाच आहे की सावंतवाडीकरांना जिल्ह्यावाल्यांना तुम्ही सांगा माझ्या कारकिर्दीत मी हे विकास केला, या पर्यटनातून हा विकास केला. तुम्ही आंबोली चौकुळ आमचा याचा जो प्रश्न आहे आंबोली चौकुळ कवलं जागा किती वर्ष सोडवताय? 15 वर्ष झाली ना त्याला. पर्यटनातून आम्ही अमुक करणार म्हणून सांगताय. कुठल्या त्या इलेक्ट्रिक बस तुमचे काय येणार होत्या काहीतरी गाड्या लोकांना सोडायला, ते कुठे हवेत गेल्या? कुठे गेल्या त्या गाड्या? बरं, ज्या MTDCच्या माध्यमातून जी खेळणी बसवतात त्यातला कोणाला सांगताय भ्रष्टाचाराच्या गोष्टी चालू झाल्या? त्या अजून किती कोटी खर्च केला? साईन बोर्ड पर्यटनाकडे जाताना केले 7 कोटीचे. किती आहे ते दिसतात तरी का? जरा एकदा वाकून बघा. आमच्या चष्म्यातून तो चष्म्याचा कारखाना आणलाय ना, त्याच्यातून जरा 2 चष्मे लावा आणि बघा ते साईन बोर्ड 7 कोटीचे दिसतात का? तुम्ही भ्रष्टाचारावर बोलण्याचा तुम्हाला अधिकारच नाही. तुम्ही जो बुरका या ठिकाणी घातलाय ना, तो बुरका टराटारा मी फाडणार, लक्षात ठेवा. रोज लोकांना जे तुमचे विषय आहेत आणि हे जे आहेत हे लोकांच्या समोर आणणार. आज कोण बोलायचं धाडस करत नव्हता, मी बोलणार. युतीचा आहे, माझे नेते मला विचारू दे. युतीचं दीपक भाईने मला सांगू नये. आणि मी सज्जन, मी सावंतवाडीची संस्कृती हे आता हे गोष्टी सोडा. तुम्ही सावंतवाडी करत नाहीये, तुम्ही मुंबईकर चाकरमानी झाला. माझ्याबद्दल बोलताना सांभाळून बोला. माझी शेवटची तुम्हाला विनंती आहे या ठिकाणी. मी कधीही कोणाला चिडत नाही, मी कधीही कोणाचं वाईट केलेलं नाही. काय शेवटी माझ्यावर पण संस्कार तुम्ही संस्कार मला सांगायला लागतात. आम्ही प्रतितून दाखवतो. तुम्ही अशा गोष्टी बोलू नका. मागचे सगळे आहेत, राणेसाहेबांना काय बोललात, कोणाकोणाला काय बोललात, सगळं आता निवडणुकीच्या येणार आहे सगळं पुढे. त्यामुळे तुम्हाला जर काय उभं राहायचं तर तुमच्या पार्टीकडे मागा. माझ्या पार्टीकडे मी सांगणार ही सीट भारतीय जनता पक्षाची ताकद आहे, भारतीय जनता पक्षाला सोडा. माझं सांगणं आहे पक्षाला. पक्ष मानेल, पक्ष सांगेल नाही बाबा असं करायचं म्हणून. तुम्ही माझ्यावर कारवाई, तुम्ही कोण कारवाई माझ्यावर करणार आहे? तुमचा काय संबंध माझ्या पार्टीशी? तुम्हीच म्हणत होता ना की इथे भारतीय जनता पक्षाचं काय नाही म्हणून नगरपालिकेच्या 2014च्या निवडणुकीला. आता तुम्हाला भारतीय जनता काय लागली? आणि माझं तुमच्या सगळ्यांच्या समोर माझं एक आव्हान आहे, त्यांना विनंती आहे की चल पक्षाचे हे बाजूला ठेवा, राहूया आमने सामने. माझ्या पक्षाने मला जर संधी दिली तर बघूया कोण पुढे जातो. एकदा करा सगळ्यांनी, एकदा एक काय करा, सगळ्यात चांगलं तुमचे पत्रकारचे अध्यक्ष आणि आमचे सावंत साहेब चांगलं करतील, एक चर्चासत्र लावा. पत्रकारांना माझी विनंती आहे, आमने सामने होऊ देऊ ना. तुम्हाला पत्रकारांना माझी विनंती आहे. सावंत साहेब म्हणजे वकील साहेब चांगल्या प्रकारचे हावरतील आणि अध्यक्ष आमचे आहेत की एकदा तुम्ही काय या जिल्ह्याचं भलं केलं आणि या विधानसभेचं एकदा लोकांच्या समोर जाऊ दे ना. मी गेलो ते माझं गाव, गोड बोलायला काय जातं, पण गोड बोलून आज लोकांचं आयुष्य त्या ठिकाणी आता जी तरुण मुलं आहेत, तरुण मुली आहेत, त्यांना किती वेळा आमिष दाखवणार आहात, किती वेळा त्यांच्या याचा फायदा तुम्ही घेणार आहात. त्यामुळे ही फसवणूक मी असेपर्यंत करायला देणार नाही. आता लोकांना उद्या मला तिकीट मिळू देत न मिळू देत तो पुढचा प्रश्न राहील, माझ्या पार्टीचा प्रश्न राहील. पण दीपक भाईंची ही जी बोलबच्चनगिरी आहे, जी फसवणूक आहे लोकांची, ती थांबवण्यासाठी मी गावागावात जाऊन त्यांचे सगळे पर्दाफाश करणार. तर 19 साली जे आयोजक साहेबांनी तक्रार दाखल केली आहे 47 पानाची, आणि मग ती 47 पानाची जी तक्रार आहे त्याच्यामध्ये तहसीलदार मंत्री दीपक केसरकर यांचा उल्लेख आहे. दीपक केसरकर यांच्या संदर्भात पण त्यांनी एकूणच खेडकर यांच्या सगळ्या व्यवहारांना प्रोटेक्शन दिलं अशी ती तक्रार आहे. शिक्षण खात्यातल्या मोठ्या घोटाळ्याची बातमी समोर येते. शिक्षण विभागामध्ये नियम आणि कायदे पायदळी तुडवून कंत्राट तब्बल 80 कोटींच्या कंत्राटाची शिरापत वाटण्यात आली आहे.
शालेय शिक्षण मंत्री दीपक केसरकर यांच्या अडचणीमध्ये वाढ होण्याची शक्यता आहे। विशेष म्हणजे शालेय शिक्षण खात्यातल्या उच्चपदस्थ अधिकाऱ्यांचा विरोध डावलून एक कंत्राट दिल्याची धक्कादायक माहिती समोर आली आहे। या संदर्भातली कागदपत्र सामची झाली आहे आणि करारनामा झालेला नसताना वर्क ऑर्डर देण्यापूर्वी ठेकेदारांना तब्बल 20 कोटी रुपयांच्या साहित्याचा पुरवठा केल्याची सुद्धा धक्कादायक माहिती या कागदपत्रांमधून आता उघड झालेली आहे। 20 कोटींच्या कंत्राटाची शिराबाद वाटण्यात आली आहे आणि या संदर्भात अधिकची माहिती आपण ग्राफिक्सच्या माध्यमातून समजून घेऊया। सज्जनाचा आव आणतायत ती 2 उदाहरणं मी तुमच्या समोर ठेवली। एक या खेडेकर प्रकरण, हे का आम्ही चालवलेलं नाहीये, महाराष्ट्रात प्रकरणे गाजतंय आणि या प्रकरणात त्यांनी जे काही व्यवहार केले त्याला पूर्णपणे पाठिंबा, त्यांच्या सगळ्या व्यवहाराचा हे एनडीटीव्हीवर उल्लेख ह्या आमच्या केसरकर साहेबांचा या ठिकाणी केलेला आहे। याचा खुलासा ते करणार आहेत का? दुसरा विषय जो त्यांच्या खात्यातला 70 कोटी रुपयातले 20 कोटीचं सामान झालं, निविदा कुठल्या पूर्ण नाहीत, हे माझं म्हणणं नाही आहे, हे साम टीव्हीवर सगळं त्या ठिकाणी दाखवणे, मुद्दाम तुम्हाला व्हिडिओ दाखवला। शेवटी त्या खात्याचा जो प्रमुख असतो ही त्याची नैतिक जबाबदारी असते की एक तर त्यांनी राजीनामा दिला पाहिजे, एक तर ह्या गोष्टीचा योग्य तो खुलासा त्या ठिकाणी केला पाहिजे। आज काय होतंय की निवडणूक जवळ आल्यानंतर 3 पंचतारी हॉटेल येणार, आरोंद्याचा विकास 100 कोटीची जेटी याचा प्रकल्प त्या ठिकाणी आणणार, बांद्यामध्ये अनेक गोष्टी या ठिकाणी आता मोपा एअरपोर्ट असल्यामुळे त्या ठिकाणी करणार। अरे 15 वर्ष तुम्हाला झाली इकडे नेतृत्व करताय, त्यातले 8 वर्ष तुम्ही मंत्री आहेत, एक काम तुम्ही लोकांना दाखवण्यासारखं सांगा, एक काम की बाबा हे मी या ठिकाणी केलंय। आज सांगा, जो मल्टीपर्पजचा जे हॉस्पिटल आहे हे 7 वर्षापूर्वी भूमिपूजन झालं, एसटी स्टँड तुमच्या समोर आहे त्याचं 7 वर्षापूर्वी भूमिपूजन झालं, त्याची उत्तरं तुम्ही देऊ शकलात नाही आणि ताजच्या गोष्टी बोलताय। आमचा ताजला हॉटेलला विरोध नाही, आजही सांगतो, पण वेळाघरच्या मंडळींनी जो ताजच्या प्रकल्पामध्ये जी जागा त्यांची येते ती सोडावी अशा प्रकारची विनंती केली आहे। पहिल्यांदा 39 सर्वे नंबरची जागा सोडली, ही जागा जरी सोडली तरी ताजला 120 एकरपेक्षा जास्त जागा त्या ठिकाणी राहते, म्हणून स्थानिक भूमिपत्रांना सुद्धा त्यांनी पैसे कुठले घेतलेले नाहीत। मी त्या गोष्टीचं मी स्वागतच करतो, ताज यायला पाहिजे, सिदादी गोवा यायला पाहिजे, सगळी मोठी हॉटेल या ठिकाणी यायला पाहिजे, तरच आपला विकास होणार आहे। पण त्याचबरोबर स्थानिकांना विस्थापित त्या ठिकाणी करता कामा नये, अशा प्रकारची त्यांची भावना, माझी भावना तीच आहे। आणि म्हणून मी ज्यावेळी आता यांनी सांगितलं की मुख्यमंत्री येणार, यांनी सांगितलं की गिरीश महाजन येणार, यांनीच सगळे घोषणा केलेल्या आहेत केसरकर साहेबांनी, मी माननीय मुख्यमंत्र्यांना, माननीय गिरीश महाजन साहेबांना, माननीय देवेंद्रना मी त्यांना सांगणार, पहिल्यांदा आमच्या लोकांना भेटा, त्यांचा जो त्या ठिकाणचं जे म्हणणं आहे ते पण तुम्ही ऐकून घ्या, त्यांचा प्रकल्पाला विरोध नाही आहे। आणि आम्हाला ह्या सिंधुदुर्गवासियांना, ह्या विधानसभेतल्या लोकांना आम्हाला सवय झाली आहे की निवडणूक आली 2 महिन्यावर की वेगवेगळ्या घोषणा त्या ठिकाणी करायचा, जसा चष्म्याचा कारखाना केला, जसा सेटअप बॉक्सचा याचा केला, तशी जी घोषणा आहे। आज जर 7-7 वर्ष एखादा प्रकल्प त्या ठिकाणी भूमिपूजन होऊन होत नसेल तर लोकांनी विश्वास कसा ठेवायचा? तिसरा अजून एक त्यांनी तो जे सांगितलंय की सी वर्ड रेडी द्यायला पाहिजे, आज रेडीत तुम्ही मायनिंग आणलं, आज रेडीत त्या ठिकाणी जागा जी तुम्ही उषा इस्पातची सांगितली ती जागा कुठल्या तरी दुसऱ्या उद्योजकाने घेतली, कसं आणणार सी वर्ड तुम्ही? काहीतरी लोकांना उद्या सांगितलं पाहिजे, रेडीतल्या लोकांना की वा ना ही या ठिकाणी जागा आहे, जागा अधिग्रहित केली का, जागा तुम्ही त्या ठिकाणी ताब्यात घेतली का? ती न घेता 2 महिन्यात निवडणूक आहे म्हणून रोज त्या ठिकाणी आपण त्या ठिकाणी वेगवेगळ्या घोषणा करायच्या आणि छापून आणून लोकांची दिशाभूल करायची। आज लोक इथली फसणार नाहीत, लोकांनी ठरवलेलं आहे की तुमचं डिपॉझिट घालवायचं, इकडचं दीपक केसरकरांचं डिपॉझिट घालवायचं, आता लोक फसणार नाहीत। तुम्ही कुठली या ठिकाणी आरोग्याची सोय केली नाही, तुम्ही कुठे नोकरीची सोय या ठिकाणी केली नाही आणि लोकांनी ठरवलंय आता तुम्हाला जर्मनीला पाठवायचं। तुम्ही रोज किती लोकांशी खोटं बोलताय, आज रोज तुम्ही त्या ठिकाणी वेगळं, आणि तुम्ही आता सांगताय की मी प्रॉपर्टी विकणार, प्रॉपर्टी काय विकणार तुम्ही? तुम्ही तिसरं हॉटेल जे सांगताय ना, तर तुमचा जे आरोंद्यामध्ये जे दीप फन म्हणून जे हॉटेल आहे ते तुमचंच हॉटेल येतंय,
असं मला माझ्याकडे माहिती आहे. दी फन नावाची एक चेन आहे. तुम्ही आरोंद्यासाठी आणि आंबोलीसाठी त्याच्याशी बोलणी केली, माहिती आहे ना, सांगा ना तुम्ही. मला एक चांगला मराठी माणूस जर आपला पुढे येतो तर मला अभिमान आहे. पण मी प्रॉपर्टी विकतो दर निवडणुकीला जे तुम्ही लोकांच्या समोर रडगा नाही. लोकांना तर नवीन नाही आहे, लोकांना ही सवय झाली आहे. त्यामुळे नवीन काहीतरी सांगा की जे या ठिकाणी होणार आहे प्रत्यक्षात. बा नाही हे आम्ही सिवल करणार नाही, बा आम्ही ह्या प्रकारचा विकास करणार. हाऊस बोटी ह्याच्यापूर्वी तुम्ही आणले नाहीत. कुठे गेले हाऊस बोटी? द्या. कसला शाश्वत विकास करणार? तुमचं वय काय आज? 15 वर्षात तुम्हाला जे जमलं नाही, 8 वर्ष मंत्री असताना तुम्हाला जमलं नाही, आता कसला विकास करणार आहे? आता विकास करा तुम्ही निवडून येणार आहात का? आणि तुझी जे लोकांवर तुम्ही जे आरोप करताय, माझ्यावर काहीतरी एक आरोप केला, माझं त्यांना चॅलेंज आहे. तुम्ही सत्तेत आहे ना, तुम्ही मंत्री आहे ना, चल करा तक्रार. चला मी राजकारण सोडतो, तुम्ही तरी सोडा, माझा कुठलाही कॉन्ट्रॅक्ट संबंध आहे तर. पण तुम्ही जर अशाच प्रकारे लोकांची दिशाभूल करत राहिला तर मी ज्यावेळी बोलेन त्यामुळे तुम्हाला पळताबळी थोडी करेल, एवढं लक्षात ठेवा. तुम्ही सज्जनपणाचा आव आणू नका. उद्या मग पण म्हणा संस्कार, सावंतवाडीचे संस्कार. तुम्ही सावंतवाडीकडे राहिलात कुठे? तुम्ही तर आता चाकरमानी झालात. तुम्ही निवडणुकीचा काळ सोडून सांगा, या 15-20 वर्षात सावंतवाडीत 2 दिवस मी राहिलोय, सांगा तुम्ही. माझं चॅलेंज आहे तुम्हाला. आणि जे उद्या माझ्या प्रेसवर तुमचे जे सगळे पगारी नोकर प्रेस घेतील ना, त्यांनाही सांगा किती दिवस तुम्ही सावंतवाडीत असता ते. त्यामुळे माझी एकच या निमित्ताने विनंती आहे की तुम्ही मला बोलायला लावू नका. आज चांगला दिवस आहे, मी बोलणार नव्हतो कारण आज देवेंद्र फडणवीस साहेब यांचा वाढदिवस आहे, आदरणीय अजित पवार साहेबांचा वाढदिवस आहे. मी मनापासून या दोघांनाही शुभेच्छा देतो आणि तुम्हाला विनंती करतो की तुम्हाला जर काय विचारायचं असेल विचारू शकता. सावंतवाडी विधानसभा मतदारसंघात शिवसेनेची ताकद असून महाविकास आघाडीतून हा मतदारसंघ आम्हाला द्यावा यासाठी एकमुखी ठराव घेण्यात आलाय. पक्षप्रमुखांकडे शिवसैनिकांची भावना पोहोचवणार आहे असं मत तालुका प्रमुख रुपेश राऊळ यांनी व्यक्त केलंय. विधानसभेसंदर्भात महाविकास आघाडीमध्ये चर्चेला वाव मिळतो. एक गोष्ट महत्वाची आहे, त्यात महाविकास आघाडी म्हणून आणि पक्ष म्हणून कुठेतरी एकूण राहणं गरजेचं आहे. आणि याच्या अनुषंगाने आपल्यामध्येच कुठेतरी दुसरी मानव नाही या उद्देशाने आम्ही आज सावंतवाडी विधानसभेची बैठक घेतली होती. या अनुषंगाने आजच्या या बैठकीमध्ये सर्व विधानसभेतील उपजिल्हा प्रमुख, तालुका प्रमुख, उपतालुका प्रमुख, विभाग प्रमुख, उपविभाग प्रमुख, शहर प्रमुख अशा महत्वाच्या आणि प्रमुख पदाधिकाऱ्यांच्या उपस्थितीमध्ये आजची बैठक पार पडली. या बैठकीमध्ये एकमुखाने आजच्या घडीला सावंतवाडी विधानसभा ही शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या वतीने निवडण्याचा एकमुखी ठराव हा उद्धव साहेबांना पाठवण्याचा ठरवलेला आहे. आजचा ठराव हा सन्माननीय अरुणबाई दिगोरकर आमचे जिल्हा संपर्क यांच्या माध्यमातून उद्धव साहेबांना दिला जातो. कार्यकर्त्यांच्या, शिवसैनिकांच्या आणि पदाधिकाऱ्यांच्या भावना या सरळ आणि अशा होत्या की गेले अनेक वर्ष हा सावंतवाडी मतदारसंघ हा शिवसेनेचा पालिकेला आहे. यामध्ये लोकसभा आणि विधानसभा या सावंतवाडी मध्ये चांगलं असं यश आपल्याला वेळोवेळी मिळालेलं आहे. या लोकसभा मतदारसंघात सुद्धा चांगल्या प्रकारे शिवसेनेचे उमेदवार विनायक राऊत साहेबांना चांगलं असं मताधिक्य मिळालेलं आहे. या ठिकाणी उत्तम अशी बांधणी आपली संघटनेची आहे. जिल्हा परिषद सदस्य, पंचायत समिती सदस्य, स्थानिक ग्रामपंचायतमध्ये चांगल्यापैकी यश किंवा सरपंच हे मोठ्या संख्येने शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाकडे आहे. या सर्व गोष्टींचा विचार करून हा जर याच पक्षाच्या वतीने जर निवडणूक लढवली तर निवडणूक टिकणं सोपं होईल. आणि त्याच्यामुळे हा सर्व विचार करून पक्षप्रमुखांनी शिवसेना पक्षाकडे
हा इथला उमेदवार ठेवावा अशा तऱ्हेचा आजच्या घडीला ठराव पाठवण्यात येईल. स्थानिकापेक्षा बाहेरच्या तालुक्यातले लोक इथं येऊन उमेदवारीसाठी प्रयत्न करतात ही अत्यंत दुर्दैवाची गोष्ट आहे. खरोखरच तुम्हाला जर तुमची राजकीय परिपक्वता तपासायची असेल किंवा राजकीय यश तपासायचं असेल तर तुमच्या त्या तालुक्यामध्ये जाऊन तुम्ही तपासा असं मला वाटतं. सावंतवाडी विधानसभा मतदारसंघ जर बघितला तर ह्याला राजेशाहीची पार्श्वभूमी आहे. या ठिकाणचा जो वर्ग आहे तो बहुतांश वर्ग हा व्यापाऱ्यापेक्षा शेतकरी वर्ग आहे आणि शेतकरी वर्ग असल्यामुळे शेतकऱ्यांची खरं दुःख इथल्या जर एखाद्या शेतकऱ्यांच्या पोराला जर आमदार केलं तर खऱ्या अर्थानं लोकांची दुःख त्याला समजते आणि तो प्रश्न विधानसभेमध्ये मांडू शकतो. त्यामुळे आमचं म्हणणं होतं की कोणी यावर कीर्ती म्हणून जाण्यासाठी हा मतदारसंघ नाही किंवा आमदारकीची इच्छा पूर्ण करण्यासाठी अजिबात हा मतदारसंघ नाही तर लोकांना न्याय देण्यासाठी मतदारसंघ आहे. गेल्या 15 वर्षामध्ये जे लोक आपले प्रश्न विधानसभेमध्ये मांडून त्याची सुटका झाली पाहिजे. इथले अनेक प्रश्न असतील. बेरोजगारीचा प्रश्न आहे, किलारीचा लोकांचा प्रश्न आहे, या ठिकाणी गावामध्ये जात असताना रस्त्यांचा प्रश्न आहे. तर हे सगळे प्रश्न कोणाकडनं सोडू शकतात तर सर्वसामान्य ज्यावेळी बाळासाहेबांचा जाईल त्यावेळी सोडू शकतं अशा प्रकारची लोकांच्या हातात आव्हानं निश्चित झाली आहे. महत्वाचा मुद्दा असा आहे की गेली 10 वर्ष ह्या मतदारसंघाचं नेतृत्व शिवसेनेच्या चिन्हावरती निवडून आलेली व्यक्ती करत आहे. त्यामुळे इथल्या विधानसभेवरती हा फक्त उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या नेतृत्वाखाली काम करणाऱ्या पक्षाचाच अधिकार आहे असं माझं प्रश्न मत आहे. देवेंद्र फडणवीस यांनी विरोधकांना ठोकून काढा पण हिट विकेट होऊ नका असं सांगितलं होतं. याबाबत केसरकर तेली वादात महायुती हिट विकेट होते का असं विचारलं असता तेली काय म्हणाले पाहूयात. सांगतो की त्यांची माफी मागून सांगतो की या माणसाला इकडे बदला कोणाला तरी तिकीट द्या. कणकोली वाईट आहे का? कणकोली लोकच राहतात ना. या जिल्ह्यातले लोक वाईट आहेत का कणकोली व्हायला? कणकोलीत पण चांगल्या परमपूज्य भालचंद्र महाराजांची भूमी आहे ती. बिलकुल नाही. कारण खोटेपणा जो आहे ना तो बाहेर काढायलाच पाहिजे, नाहीतर इथली जनता माफ नाही करणार. दरवेळी खोटं बोला पण रेटून बोला आणि सज्जनपणाचा आव्हान. आज नुसता सज्जनपणाचा आव्हानानिमित्त लोकांची पोटं भरणार नाही. आज त्यांच्या 2 हाताला काम या ठिकाणी मिळालं पाहिजे. बांद्याचा कसला विकास करणार? 40 ग्रामपंचायती बांद्याचं इथलं तालुका क्रीडांगण हे तिकडे होण्यासाठी विनंती केली. आदरणीय विनोद तावडे साहेब आणि आदरणीय रवींद्र चव्हाण साहेब यांनी त्यांना विनंती केली की बा तिकडे 10 एकर जागा PWDची त्या ठिकाणी दिली. आज ग्रामीण भाग सगळा बांद्याला जोडलेला आहे. बाजूला एअरपोर्ट आहे. आज जिमखान्याच्या एका कॉर्नरला 1.5 एकर जागा. मी सावंतवाडी होण्याबद्दल माझा विरोध नाही आहे पण बाजूला स्मशान आहे, बाजूला कचरा डेपो आहे. लहान मुलं आहेत ती, त्याला कुठं आपण घेऊन चाललोय? जागा तरी बदलायला पाहिजे होती. भट्टीपणाने आपण किती नुकसान करतोय याचा विचार ते करतायत का? दोडामारचं भेडसीला चालतं तालुका क्रीडांगण, मग सावंतवाडीचा बांधा किती लांब आहे? बरं 40 ग्रामपंचायत ठराव दिले तिकडे. माणसाने एकेकोरपणा किती करायचा हा सुद्धा प्रश्न आहे. शेवटी मी माझ्या युतीच्या सगळ्याच नेत्यांची मी माफी मागून हे मी या ठिकाणी बोलतोय. कारण काय की ही जे काही चुकीचं इथं चाललंय हे जनतेला समजायला पाहिजे आणि म्हणूनच मी या ठिकाणी बोलतोय. माझं काय वैयक्तिक त्यांचे वाकडं नाही. दुसरं त्यांनी असं म्हटलं केसरकरांचे नेते नाही ना, मी तेच तर तुम्हाला सांगतोय. केसरकरांना युतीवर बोलण्याचा आम्हाला अधिकार नाही. आमचे नेते आम्हाला बोलतील. केसरकर का आमचे नेते नाही. केसरकरांची पार्टी वेगळी, आमची पार्टी वेगळी. स्थानिकांना शेकडोंच्या संख्येनं रोजगार देणारा भव्य फार्म हाऊस प्रकल्प सासोलीत सुरू केलाय. कायदेशीर प्रक्रिया पूर्ण करून जमिनी खरेदी खतानं खरेदी केलेल्या असतानाही केवळ 4-5 लोकांच्या स्वार्थासाठी या संपूर्ण प्रकल्पालाच बदनाम करत आहेत असा आरोप द ओरिजिनचे MD अंकिल कंसल यांनी केलाय. लवकरच मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, खासदार नारायण राणे, पालकमंत्री रवींद्र चव्हाण, शिक्षण मंत्री दीपक केसरकर यांची या संदर्भात भेट घेऊन बाजू मांडणार असल्याची माहिती त्यांनी पत्रकार परिषदेत दिली आहे. पाहुयात या प्रोजेक्ट बाबत प्रकल्पांच्या MDंचं म्हणणं. हम लोगों ने सासोली में ज़मीन खरीदी फॉर प्रोजेक्ट डेवलपमेंट और ज़मीन प्रॉपर खरीदी खत करके 7/12 करके सारा डॉक्यूमेंटेशन जैसा गवर्नमेंट नॉर्म्स के हिसाब से चाहिए होता है वैसा करके सारा का सारा खरीदी खत करा गया. और हमें जिन लोगों ने ज़मीन बेची उन्होंने पोजीशन दिया उस ज़मीन का. बार बार बात ये की जा रही है कि हम विलेजर्स के साथ गलत कर रहे हैं. हमने जो ज़मीन खरीदी वो ज़्यादातर
बंजर जमीन थी, जहाँ पे ना कोई खेती हो रही थी, ना कोई एग्रीकल्चर है, ना कोई कैश्यू फार्मिंग है। जिस प्लॉट पे आप लोग सब बैठे हुए हैं वो भी आज की डेट में, आप 1 साल पहले एब्सोल्युटली बंजर जमीन थी, जिसको आज हमने डेवलप करके तैयार कर दिया। आज मेजॉरिटी लैंड हमने विलेजर्स से एक्वायर करी और उन लोगों को पैसे दिए, और जो बंजर जमीन जिस उनके काम की नहीं थी तो उसका उन्होंने रियलाइजेशन करा। हाउएवर आज की डेट में हमारे ज़मीन खरीदने के बाद यहाँ पे डेवलपमेंट चालू हुआ, उसकी वजह से यहाँ की ज़मीन की रेट भी बढ़ रहा है और उसके लिए हमें ब्लेम किया जा रहा है। हम बाहर वाले हैं बट एम्प्लॉयमेंट तो लोकल्स को जा रहा है। आप कहाँ से सिर्फ ये ब्लेम करते रहना कि हम बाहर वाले हैं और सिर्फ हमारा इंटरेस्ट फंस रहा है, तो ये गलत होगा। अब प्रोजेक्ट जो है बहुत बड़ा हो सकता था, बट कुछ चुनिंदा लोगों की वजह से कुछ विलेजर्स जैसे मनोज गवर्फ, महेश ठाकुर और उनको कुछ लोकल पॉलिटिशियंस आर पुशिंग देम और प्रोडिंग देम कि वो इस प्रोजेक्ट में अड़ंगा लगाएं, जिससे हमारे से एक्सटॉर्शन की जा सके। और उसको कट अक्रॉस करने के लिए हमने बिल्कुल मना कर दिया, हम कोई पैसा नहीं देंगे और हमें अपने सही तरीके से चलना है। पूरे मुद्दे में कोई मुद्दा नहीं है। अगर ये सामाहिक लैंड है, हमेशा से गांव वालों ने ये मुद्दा रखा है कि आपने ज़मीन पे ज़्यादा कब्जा करा हुआ है, उसको सर्टिफाई करने का एक ही तरीका हो सकता है कि आप उसकी गवर्नमेंट से मेजरमेंट करवा दें। तो उसके लिए हमने गवर्नमेंट सर्वे रिक्वेस्ट किया, जो खुद रोक दिया गया। अगर गवर्नमेंट सर्वे होने दिया जाता तो जो गांव वाले कहते हैं कि हमने ज़्यादा ज़मीन पे कब्जा किया है या हम लोग उनकी दिक्कत देते हैं, तो वो अपने आप बात खत्म हो जाती। वो गवर्नमेंट सर्वे क्यों रोका जा रहा है? गवर्नमेंट सर्वे रोका जा रहा है मतलब कोई भी प्रॉब्लम को सॉल्व नहीं करने देना चाहते। तो अगर गवर्नमेंट सर्वे हो जाएगा, गांव वालों की जमीन अलग हो जाएगी, हमारी जमीन अलग हो जाएगी, प्रॉब्लम अपने आप सॉल्व हो जाएगी। तो इस चीज को रोक के हमारे को समझ में नहीं आ रहा किसको फायदा मिल रहा है। हाँ, मैं बिल्कुल ये कहना चाहूँगा, हमारी बात डेफिनेटली सुनी नहीं गई, गार्जियन मिनिस्टर तक हमारी बात नहीं पहुंची। हम कोशिश करेंगे अपनी बात उन तक भी पहुंचाएं, और मैं विनती करूंगा सीएम साहब, डिप्टी सीएम साहब, हमारे एमपी साहब राणे जी या एमएलए साहब केसरकर साहब से, इन सबको मिलूंगा मैं कि इस मुद्दे को ख़त्म किया जाए, वरना जो एक प्रॉब्लम छोटी है उसको आउट ऑफ प्रोपोर्शन ब्लो आउट कर रहे हैं कुछ लोग, और इसमें कहीं ना कहीं जो सिंधुदुर्ग में डेवलपमेंट हो सकता है उसमें भी विघ्न पड़ेगा और गलत मैसेज जाएगा इन्वेस्टर्स को इस जगह पे इन्वेस्ट करने के लिए। तो मेरी दरख्वास्त रहेगी कि इसको आप जिम्मेदार पॉलिटिशियंस हैं सब, उस पर ध्यान दें और हमारी हेल्प करें इस मैटर को सॉल्व करने के लिए। मैंने उनका स्टेटमेंट सुना। अगेन मेरी लिमिटेशन है, मेरे को मराठी नहीं समझ में आती, मैं हिंदी में बात करता हूँ, हिंदी समझता हूँ। बट हिंदी में भी जो उन्होंने स्टेटमेंट दिया या जो उन्होंने बात बोली, तो हमने उसको कन्वर्ट करा के पूरा समझा। तो मेरी बस इतनी सी दरख्वास्त थी, गार्डियन मिनिस्टर हमें इस मुद्दे को, मनोज गवर्फ की बात सुनने के बाद वो ये कहते कि आप अपना पक्ष रख दीजिए, और उनको हमारा पक्ष सुनने के बाद हम फिर वो कुछ करते तो मैं कभी उनको ऑब्जेक्ट नहीं करता। बट प्रॉब्लम क्या है, लोकल पॉलिटिशियन ने उनको गलत फीड दिया मिनिस्टर साहब को। अब जो उनके करीबी होगा उनका फीड सुन के ही वो रिएक्ट करेंगे, तो उन्होंने वैसा रिएक्ट किया। सर, आप जो बोल रहे हैं कि गार्डन में वही तो देखिए, एक चीज को बोल देना इलीगल है, इलीगल है तो आप केस करो। विलेजर ने केस डाला तो है लीगल कोर्ट में, लेकिन यहाँ के एब्सोल्युटली देयर आर जो प्रोसेस पे एक एनए एक्वायर करना चाहिए था वो प्रोसेस पे एक्वायर किया है। मतलब अब वही वाली बात है,
हवाबाजी में बातें बोल दी जाती हैं। ये बोला गया कि कंपनी को एनए 1 दिन में मिल गया। आई डोंट नो आपने सुना या नहीं सुना, मैंने स्टेटमेंट में देखा था, पर डॉक्यूमेंट्री प्रूफ है जिस दिन एप्लीकेशन लगाई और जिस दिन मिला उसमें तकरीबन 3 महीने का डिस्टेंस है, तो वो 1 दिन कहां से हो सकता है? अब कोई ये कह दे कि 1 दिन में एनए मिल गया, तो ये भी कह दे एनए इलीगल है, तो मैं वो कैसे बोलने का कोई तथ्य नहीं है। अगर वो इलीगल है तो आप चैलेंज करो, उसको खारिज करो। आप अगर खारिज करेंगे वी विल हैव अ लीगल परफ्यूट। सरकार ने हमसे पैसा जमा करके हमारे को एनए करके दिए जमीन और एफ पर प्रोसेस करके दिए। वही वाली बात आ रही है। आज हम कह रहे हैं कि दीज आर टेक्निकल सिचुएशन। हो सकता है आपको उतनी डिटेल्ड इंफॉर्मेशन नहीं है, उनको को किसी ने बोला कि ये इलीगल है, तो उन्होंने इतनी डेप्थ में घुसे नहीं। फिर सब होने के बाद लोकल एमएलए बातचीत नहीं हुई। मैं अभी आया हूँ, मैं इनफैक्ट अब सब लोगों को अप्रोच कर रहा हूँ, सब लोगों को, इंक्लूडिंग मैं राज्य मिनिस्टर साहब को भी अप्रोच करूँगा अपॉइंटमेंट के लिए कि हमारा पक्ष सुनिए और फिर जो आपको सही लगे फिर वो एक्शन लीजिए, बट पक्ष जरूर सुनिए हमारा। स्थानिक डीएड बेरोजगारांचं आंदोलन गेल्या 7 दिवसांपासून सुरू आहे। शालेय शिक्षण मंत्री दीपक केसरकर यांच्या शिष्टमंडळाने त्यांची भेट घेतली, त्यानंतर त्यांनी पत्रकारांशी संवाद साधला। चर्चा करण्यासाठी मुंबईला जाणार, मात्र न्याय मिळेपर्यंत आंदोलन सुरूच ठेवणार असा निर्धार डीएड बेरोजगार संघटनेचे अध्यक्ष विजय फाले यांनी केलाय। नमस्कार, मी विजय फाले, डीएड बेरोजगार संघाचे समिती सिंधुदुर्ग अध्यक्ष। आज या ठिकाणी आंदोलनाचा 7वा दिवस चालू आहे आणि आज सन्माननीय दीपक भाई केसरकर शालेय शिक्षण मंत्री यांनी यांच्या शिष्टमंडळाने या ठिकाणी आमच्या आंदोलनस्थळी चर्चेसाठी त्या ठिकाणी बैठक घेतली। या चर्चेत त्या ठिकाणी सकारात्मक चर्चा झाली। येणाऱ्या काळात त्या ठिकाणी येत्या 2 ते 3 दिवसात त्या ठिकाणी मुंबईला सन्माननीय शिक्षण मंत्री त्या ठिकाणी उपस्थित असतील आणि त्यांची जी काही पदाधिकारी त्यांच्यासमोर जी बैठक होईल त्याच्यात कुठल्याही प्रकारची जी काही मांडणी आहे ती आम्ही त्या ठिकाणी मांडणार आहोत आणि त्यातून काही मध्य जर निघत असेल तर तशा प्रकारची सकारात्मक चर्चा होईल आणि त्यानंतर त्या ठिकाणी जो काही निर्णय आहे तो पुढचा घेण्यात येईल। जोपर्यंत आमची ही जी मागणी आहे की स्थानिकांना जोपर्यंत आता 10 ते 12 वर्ष भरती प्रक्रिया झाली नव्हती, परंतु आज होते। आज जिल्ह्यात तब्बल त्या ठिकाणी 513 शिक्षक नियुक्त झालेले आहेत, 205 शिक्षक वेटिंगला आहेत। मग उर्वरित ज्या जागा आहेत त्या ठिकाणी आम्हाला स्थानिकांना शिक्षण सेवक म्हणून नियुक्ती पाहिजे आणि तशा प्रकारची जी मागणी आहे ती मागणी पूर्ण होईपर्यंत त्या ठिकाणी आंदोलन चालूच राहणार आहे। स्थानिक डीएड बेरोजगारांचं आंदोलन सुरू आहे। आंदोलक आपल्या मागण्यांवर ठाम असल्यामुळे तोडगा निघत नाहीये। या आंदोलकांची शालेय शिक्षण मंत्री दीपक केसरकर यांच्या शिष्टमंडळाने भेट घेतली, यानंतर त्यांनी पत्रकारांशी संवाद साधलाय। स्थानिकांना न्याय मिळालाच पाहिजे, स्थानिकांना न्याय मिळालाच पाहिजे। कोण म्हणतो देणार नाही, घेतल्याशिवाय जाणार नाही। कोण म्हणतो देणार नाही, घेतल्याशिवाय जाणार नाही। कोण म्हणतो देणार नाही, घेतल्याशिवाय जाणार नाही। शाळा आमची, पोरं आमची, शिक्षक किती पाहिलो। शाळा आमची, पोरं आमची, शिक्षक किती पाहिलो। शाळा आमची, पोरं आमची, शिक्षक किती पाहिलो। स्थानिकांना न्याय मिळालाच पाहिजे, स्थानिकांना न्याय मिळालाच पाहिजे, स्थानिकांना न्याय मिळालाच पाहिजे। पोरं आमची, शाळा आमची, शिक्षक किती पाहिलो। पोरं आमची, शाळा आमची, शिक्षक किती पाहिलो। पोरं आमची, शाळा आमची, शिक्षक किती पाहिलो। सिंधुदुर्गातील स्थानिक बेरोजगारांना न्याय मिळालाच पाहिजे, सिंधुदुर्गातील स्थानिक बेरोजगारांना न्याय मिळालाच पाहिजे। गेले 7 दिवस जे डीएड विद्यार्थ्यांचं जे आंदोलन चाललेलं आहे, ह्या आंदोलनाला आम्ही पाठिंबा आहेच आणि सकारात्मक भूमिकेतून आणि महाराष्ट्र राज्याचे शिक्षण मंत्री आदरणीय दीपकभाई केसरकर यांच्या सूचनेप्रमाणे आम्ही या ठिकाणी आज आलो। संबंधित संघटनेचे अध्यक्ष फाले आणि त्यांच्या सर्व सहकाऱ्यांशी आम्ही चर्चा केली आणि निश्चित दीपकभाई केसरकरांनी सुद्धा भूमिका घेतलेली आहे की आपल्या जिल्ह्यातली ही मुलं आहेत आणि ह्या मुलांना योग्य न्याय मिळाला पाहिजे आणि अशा भूमिकेमधून एक बैठक बोलवावी मुंबईमध्ये आणि त्या बैठकीमधून काय योग्य मार्ग निघेल अशा पद्धतीची भूमिका त्यांची असल्यामुळे या ठिकाणी आम्ही सगळे सहकारी या ठिकाणी प्रेमानंद देसाई असतील, सुनील दुबळे आहेत, गावडे
आणि ह्या संघटनेचे अध्यक्ष फाले आणि त्यांचे सर्व सहकारी आणि ह्या विचाराच्या देवाणघेवाणमधून जर मार्ग निघाला पाहिजे अशा प्रकारची भूमिका असल्यामुळे या ठिकाणी आम्ही त्यांना विनंती करण्यात आलो की आपण गेले 7 दिवस या एवढ्या कोकणातल्या मोठ्या पावसामध्ये आपल्याला खूप सहनशीलतापेक्षाही जास्त त्रास होतोय आणि तो आपल्या लोकांना साहजिकच आम्हाला सुद्धा त्याची जाणीव आहे आणि त्यांनी ते आंदोलन मागे घ्यावं अशा प्रकारची भूमिका आमची आहे आणि ह्या भूमिकेशी सहमत आम्ही ज्यावेळी होत असताना ह्या जिल्ह्यातील DHEDना योग्य न्याय मिळाला पाहिजे आणि न्याय मिळत असताना त्यांनी जे विचार मांडले ज्यांचे जे प्रश्न आहेत ते प्रश्न सुटण्याच्या दृष्टीने महत्त्वाचे आहेत आणि ह्या गोष्टी व्हायच्या असतील तर या काही चर्चात्मक सुद्धा गोष्टी झाल्या पाहिजेत. त्यांच्या संघटनेशी चर्चा केली पाहिजे. शिक्षण मंत्र्यांची इच्छा आहे की आपल्याशी चर्चा करून शासन स्तरावरती मग ते शिक्षणातील सचिव असतील, वित्त विभाग असेल, कारण ज्यावेळी त्यांना नेमणुका देत असताना अनेक गोष्टीचा विचार करावा लागतो. न्यायालयीन काही बाब असेल त्या दृष्टिकोनातून सुद्धा निर्णय घेण्याच्या दृष्टीने सुद्धा चर्चा अधिकाऱ्यांशी करणं गरजेचं आहे. त्याचबरोबर जो शासनाचा GR केला पाहिजे, कारण महाराष्ट्रामध्ये आपल्याला माहिती आहे की अनेक वर्तमानपत्रामधून काही लोक विरोध करतात की हे असं होता कामा नये, करता कामा नये, अनेक गोष्टी आहेत आणि ह्याच्यातनं पळवाट काढू शासन स्तरावर योग्य असा मार्ग काढण्याच्या दृष्टीने आम्ही प्रयत्नशील आहोत आणि तशा प्रकारची भूमिका शिक्षण मंत्र्यांची असल्यामुळे आज या ठिकाणी त्यांना शिष्टमंडळ आमचं सर्व कार्यकर्ते आणि आम्ही सगळेजण त्यांना भेटण्यासाठी आलो. फाले आणि त्यांच्या सर्व सहकाऱ्यांशी सकारात्मक अशी चर्चा केलेली आहे आणि आम्ही त्यांना विनंती केलं की आपण एक शिष्टमंडळ आपलं काही प्रतिनिधी हे मुंबईत यावं. त्या ठिकाणी सविस्तर शिक्षण मंत्री सुद्धा चर्चा करायला आहेत. आपल्याला आठवतं की आत्ता ते स्वतः दूरध्वनीवर त्यांच्याशी बोलले की या तुम्ही आपण सकारात्मक चर्चा करू, संबंधित शासनाचे सर्व अधिकारी बघू, या जिल्ह्यातल्या लोकांना न्याय देण्याच्या भूमिकेतून आपण सर्व अधिकाऱ्यांशी चर्चा करून या DHED रोजगारांना न्याय मिळेल अशा प्रकारची भूमिका त्यांनी घेतलेली आहे. खरेदी विक्री संघाकडून बोगस खत विक्री करत असल्याचा आरोप करत युवासेना आक्रमक झाली आहे. याबाबत जिल्हा कृषी अधीक्षक यांना जाब विचारण्यात आला. नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना नुकसान भरपाई मिळावी अशी मागणी करण्यात आली. खरेदी विक्री संघातनं शेतकऱ्यांनी काही खत खरेदी केलेलं होतं. हे खत बोगस आहे असं त्यांचं म्हणणं आहे आणि देवगड तालुक्यातले आणि काही ठिकाणचे शेतकरी यासाठी कृषी अधीक्षक कार्यालयासमोर आलेले आहेत. त्यांचं नेतृत्व करतात सुशांतजी नाईक. आपण त्यांना विचारूया थेट निश्चित हा काय प्रकार आहे. खरं म्हणजे कालच मला विष्णूवाडी आमचे विभाग प्रमुख आहेत आणि त्यांच्या जवळचे गोवळ आणि पाडगावमधील त्याबद्दल शेतकरी या मित्रांचा मला फोन आला की जे आम्ही कृषी मित्र म्हणून खरेदी विक्री संघातनं जे खत घेतलेलं आहे ते खत जे घेतलेलं आहे ते पीक वाढीसाठी घेतलेलं होतं आणि पीक वाढी घेत असताना गेले 15 दिवस या खताचा वापर ते करतायत. जवळजवळ आंब्याला भराव घालण्यासाठी सुद्धा त्या खताचा वापर करतायत, पण त्याच्यातनं कुठचाही रिझल्ट त्यांना मिळालेला नाही. म्हणून त्यांनी मला काल फोन केला की असं बोगस खत ह्या ठिकाणी खरेदी विक्री संघातनं विक्री होत आहे आणि कृषी मित्राचा कुठचाही रिझल्ट याच्यामध्ये नाही. आम्ही कृषी अधीक्षक आहेत राऊत साहेब त्यांना विचारायला आलेलो आहोत की ह्या कृषी मित्र जे खरेदी विक्री संघाने जे खत खरेदी केलेलं आहे त्याचं ISO मानांकन काय आहे, त्याचा दर्जा तपासला गेला आहे काय, त्याच्यात प्रयोगशाळेत त्याचा दर्जा तपासला गेला आहे का, या सगळे प्रश्नांचा भडीमार आम्ही त्यांना केला. त्यावर त्यांचं कुठचंही उत्तर त्यांच्याकडे नव्हतं आणि त्यामुळे आम्ही त्यांना सांगितलं की हे जोपर्यंत ह्याचा प्रयोगशाळेचा नमुना किंवा प्रयोगशाळेचा रिझल्ट येत नाही तोपर्यंत हे खत विक्री बंद करा, कारण शेतकऱ्यांची त्यात फसवणूक होत आहे. जवळजवळ 1200 ते 1250पर्यंत हे खत खरेदी विक्री संघाचं विक्री होत आहे आणि त्याच्यातनं शेतकऱ्यांचं खूप मोठं नुकसान होत आहे, तसंच त्यांच्या मेहनतीचं नुकसान होत आहे. त्याच पद्धतीने ज्या पद्धतीने मागच्या मे महिन्यामध्ये थ्रिप्स हा रोग आलेला होता आणि कीटकनाशकांचा वापर करून त्यावर थ्रिप्स घालवण्याचा प्रयत्न केला, पण
त्यानंतर शेतकऱ्यांना कळलं की ही कीटकनाशक वापरली गेली आहेत ती पूर्णपणे बोगस आहेत. त्याच पद्धतीने हे खतसुद्धा बोगस आहे. त्याचा कुठचाही वापर केल्यानंतर पिकांची वाढ किंवा पिकांची सुपीकता ही होत नाही आहे. त्याच्यामुळे हे खत पूर्णपणे बॅन केलं पाहिजे. हे खत हे चुकीचं विक्री जर करत असतील आणि एजंटांचा सुळसुळाट ह्या व्यवहारामध्ये झालेला आहे. खत असेल, कीटकनाशकं असतील, हे बाहेरचे एजंट येऊन ह्या खरेदी विक्री संघांना ही खतं विकतात. त्यामध्ये मोठा कमिशन काही एजंट दलाल घेतात. त्याबद्दल त्यांचे मध्यस्थी पण ह्या खरेदी विक्री संघामध्ये असतात. आणि अशा जर बोगस खत शेतकऱ्यांना दिलं गेलं असेल, त्यांची मेहनत, त्यांची नुकसान ही भरपाई करून द्यावी अशी आम्ही जिल्हा अधीक्षकांकडे मागणी केलेली आहे. आणि जर हे खत ही नुकसान भरपाई दिली गेली नाही तर आम्ही आंदोलन छेडूच. पण ह्यांना टाळं ठोकल्याशिवाय आम्ही गप्पा बसणार नाही. ही जबाबदारी जिल्हा कृषी अधिकाऱ्यांची आहे आणि कृषी ऑफिसची आहे की जे खतं सिंधुदुर्गामध्ये विक्री केली जाते, देवगडमध्ये विक्री केली जाते, ती विक्री करताना त्याचं मानांकन, त्याचा दर्जा तपासणं ही जबाबदारी पूर्णपणे ह्या खात्याची आहे. त्यांचं असं म्हणणं असतं की आपण प्रत्येक वेळी भरारी पथकं निश्चित केलेली असतात. शेतकऱ्यांचं नुकसान होऊ नये, त्यांची फसवणूक होऊ नये यासाठी आपण भरारी पथकं निश्चित केलेली असतात असं त्यांचं म्हणणं असतं. असं असूनही हे जे बोगस खतं होतात त्या संदर्भात काय कुठची भरारी पथकं आतापर्यंत शेतकऱ्यांकडे गेलेला शेतकऱ्यांचा मला तर अनुभव नाही, कुठचाही अनुभव आम्हाला नाही की भरारी पथकं. आम्ही ते पण त्यांना प्रश्न विचारलेला आहे, तुमची कुठची भरारी पथकं असतील ते आम्हाला दाखवा, त्यानंतर याच्यावरती बोला. कुठच्याही भरारी पथकं याच्यामध्ये नाही आहेत. हे पूर्णपणे बोगस जे रॅकेट आहे, खताचं असेल, कीटकनाशकांचं असेल, हे रॅकेट उद्ध्वस्त करण्याची जबाबदारी सर्वांची लोकप्रतिनिधी म्हणून आमची आहे, तसेच पत्रकार मित्र म्हणून तुमची आहे. आणि ही शेतकऱ्यांचं नुकसान होता कामा नये ही सगळ्या जबाबदारी आमची आहे. त्यामुळे शेतकरी याच्यात भरडला जातो आहे आणि शेतकरी भरडला तर सगळे भरडणार आहे त्याच्यात. त्याच्यामुळे शेतकऱ्यांचं नुकसान होता कामा नये अशी आमची भूमिका आहे. आपल्यासोबत काही शेतकरी पण आहेत, त्यांनी खतंही आणलेली आहेत सोबत, तर त्यांच्याशी आपण चर्चा करूया. पण खत हे संघाकडनं घेतल्यानंतर 20 दिवस झाले वापरल्यानंतर. कुठच्या संघाकडनं घेतले? आम्ही कणकोली संघाचं खत डिलिव्हरी देवगड संघाने आम्हाला दिलं. पण त्यांचं असं म्हणणं देवगड की आमची एजन्सी नाही, कणकोलीची एजन्सी आहे आणि आम्ही त्यांच्या कमी पडलं मग त्यांच्याकडून आम्ही मागवलं असं त्यांच्याकडे उत्तर आलं. मग आम्ही कणकोली संघाकडे आता मागणी केली, विचारणा केल्यानंतर म्हणून आमचं खत बरोबर आहे, आमचं खत बोगस नाही असं त्यांचं उत्तर आलं. म्हणून आम्ही जिल्हा कृषी अधिकाऱ्यात आम्ही आमची तक्रार शेतकऱ्यांची, मी सुद्धा एक शेतकरीच आहे, की शेतकऱ्यांचा त्या गावातला प्रतिनिधी आहे म्हणून मी त्या शेतकऱ्यांना घेऊन इथं आलो. पण हे बोगस खत वापरल्यामुळे शेतकऱ्यांचं अतोनात नुकसान झालं. शेती लावून आता 20 दिवस झाले, कोणताही परिणाम नाही, कोणतेही खत सुपीकता मिळाली नाही. तर संघाकडून किंवा जिल्हाधिकारी शेतकऱ्यांचं नुकसान पाहिजे याला आळा घालावा अशी आमची मागणी आहे. तुम्ही बोलला शेतकरी मी शेतकरी म्हणून आहे, तर मी खरेदी संघाकडून खत घेतलं होतं पण त्याचा काहीच परिणाम झाला. बाकीच्या जे माझ्या शेतकरी आहेत त्यांच्या जे शेतीमध्ये माझ्या शेतीमध्ये बरंच फरक आहे. एकाच वेळी आम्ही दोघांनीही शेती केली, पण मी जे खत घेतलं होतं कृषी मित्र म्हणून 18-18 त्यामध्ये काहीच नाही, ते डुप्लिकेट खत निघालं. त्यांची शेती आणि माझ्या शेतीमध्ये बरंच फरक असल्यामुळे मग शेवटी मी कृषी अधिकाऱ्यांकडे आलो विचारायला. मग ते कसं हे बोगस असल्यामुळे आमचे नुकसान आहे, हे भरपाई घेतल्याशिवाय आम्ही जाणार नाही. नाहीतर नाही दिली तर आम्ही आंदोलनाला तयार आहोत. सर्व शेतकरी माझ्यासोबत जे आणखी काही शेतकरी आले आहेत त्यांच्यासोबत आम्ही आंदोलन छेडणार आहोत. सर्व शेतकरी हे आहेत आणि त्यांचं म्हणणं आहे की हे जे खरेदी संघाकडनं आपल्याला खत मिळालेलं आहे हे बोगस खत आहे आणि ह्यामुळे आपल्या शेतावर दुष्परिणाम झालेले आहेत. चांगल्या परिणामासाठी खत वापरलं जातं पण खत वापरून दुष्परिणाम झालेले आहेत. त्यामुळे या सर्वांचं म्हणणं आहे की जर आम्हाला ह्याच्याबद्दल न्याय मिळाला नाही तर आम्ही तीव्र आंदोलन करू. कोकण 7 लाईव्हसाठी सिंधुदुर्ग नगरीमधून लहू माडेश्वर. नारळाचं झाड कापून ठेवल्यानं शिरोडा नाका परिसरात मोठी दुर्घटना घडली आहे. कापलेला माड विद्युत पोलसह रस्त्यावर कोसळला. सुदैवानं यात कोणतीही गंभीर घटना घडली नाही. या प्रकारानंतर नागरिक प्रचंड आक्रमक झालेत. संबंधित माड कापणाऱ्यावर गुन्हा दाखल करा, तोवर माड हटवू देणार नसल्याचा इशारा दिलाय. पोलीस निरीक्षकांच्या आश्वासनांती रस्ता वाहतुकीसाठी मोकळा करून दिलाय. सावंतवाडी शहरातील शिरोडा नाका येथील एका विक्षिप्त व्यक्तीकडून माड कापून ठेवण्यात आला होता. प्रकाश शेटकर असं संबंधिताचं नाव असल्याची माहिती स्थानिकांकडून देण्यात आली.
ब्लेडच्या साहाय्यानं माड कापून ठेवल्यानं ही दुर्घटना घडली। यात लोकांचे नाहक बळी गेले। दैव बलवत्तर म्हणून काही लोक यातून बालबाल बचावले। दरम्यान घटनास्थळी पोलीस निरीक्षक अमोल चव्हाण यांनी दाखल होत घटनेचा आढावा घेतला। यावेळी आक्रमक नागरिकांनी संबंधितांवर गुन्हा दाखल करा, त्यानंतर रस्त्यावरचा माड हटवा असं सांगितलं। त्यामुळे बराच वेळ वाहतूक ठप्प झाली। नागरिकांची भावना लक्षात घेऊन संबंधितांवर प्रशासन गुन्हाच दाखल करणार आहे। केलेलं कृत्य निंदनीय आहे। लोकांच्या जीविताशी खेळणाऱ्याला पाठीशी घातलं जाणार नाही। संबंधितांवर गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू झाली आहे, अशी माहिती पोलीस निरीक्षकांनी दिली। वाहतूक आहे पण त्याची वाहतुकीत दुसरा मार्ग असा केल्या त्या व्यक्तीवर 100% गुन्हा आता लगेच दाखल केला जाईल आणि आमच्या यानंतर उपस्थितांनी रस्ता वाहतुकीसाठी मोकळा करून देण्यास मान्यता दर्शवली। संबंधितांवर कठोर कारवाई न झाल्यास आम्हाला कायदा हातात घ्यावा लागेल। आज मरणार होतो त्यापेक्षा गुन्हाच अंगावर घेऊ असा गर्भित इशारा संतप्त नागरिकांनी दिलाय। पोलीस निरीक्षकांच्या आश्वासनांती नागरिक शांत झाल्यानंतर रस्ता वाहतुकीसाठी मोकळा करून देण्यात आला। भर पावसात या मोहिमेत नगर परिषदेच्या पांडुरंग नाटेकर, गजानन परब, बाळा आंबेडकर, प्रवीण कांबळे, बाळा सावंत यांनी पुढाकार घेत रस्ता मोकळा करून दिलाय। पोलीस प्रवीण वालावलकर, हनुमंत धोत्रे, मनोज राऊत यांनी यासाठी सहकार्य केलंय। तर महावितरणचे चंद्रकांत निकुडकर, राजेश वेंगुर्लेकर, धनंजय मांजरेकर यांनी रस्त्यावरील लाईन बाजूला केल्या। तसेच विद्युत प्रवाह पूर्ववत करण्यासाठीच्या कामाला सुरुवात केली आहे। यावेळी संजय वरेरकर, आबा सावंत, विनोद सावंत, हिदायत खान, क्लेट्स फर्नांडिस, संदीप नाईक या स्थानिकांनी देखील प्रशासनाला मदतीसाठी सहकार्य केलंय। शेवटी ठळक घडामोडी पुन्हा एकदा। राजन तेलींचा लावरे तो व्हिडिओ। विक्षिप्तपणाचा कळस सुदैवानं बचावले जीव। आणि सावंतवाडीवर ठाकरे पक्षाचा दावा। बातमीपत्रात वेळ झाली इथेच थांबण्याची। पाहत राहा कोकणचं नंबर 1 महाड चॅनल कोकण 7 लाईव्ह। धन्यवाद।